बकुळीच्या आपल्या रसिकांसमोर येत आहेत. हे दुग्ध शर्कराचं योग होता तो. श्रीनिवास खळे, अरुण दाते आणि मंगेश पाडगाव ही त्रयमूर्ती ज्यावेळी एकत्र आली त्यावेळी तुम्हाला त्रयमूर्ती आल्यानंतर काय दिसतं? भक्तिभावच दिसतो नाही का? संगीतातलं एक भक्तिमय असं रूपांतर होतं. ही एक फार मोठी निर्मिती होती. आपण मंगेश पाडगावकरांची अनेक गाणी आज आपल्याला नेहमी हृदयाला कुठेतरी भिडतात ती. त्यामुळे माणसं जन्माला आली ही कर्तृत्वाने फार मोठी होतात. मंगेश पाडगावकर हे आज आपल्यामध्ये नाही आहेत, पण मगाशी टेमकर ना ने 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 अतुल दाते यांच्याबद्दल मी 1 मिनिट फक्त बोलणार आहे. त्यांचं संगीत जीवाचे फूल हे